अभ्यासक समूहात पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Helltreat Resort, समर्थ सृष्टीनगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर आज सर्वोच्च न्यायालयात शिवसेना, शिंदे गट, उद्धव ठाकरे गट, राज्यपाल या सर्व पक्षांकडून जोरदार युक्तिवाद झालाय. सर्वोच्च न्यायालयानं सर्व पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि उद्या पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. शिवसेना कुणाची? महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर उद्या पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या गोष्टीकडे लागून राहिलंय ती म्हणजे शिवसेना कुणाची. या महत्वाच्या विषयावर आज सर्वोच्च न्यायालयात शिवसेना, शिंदे गट, उद्धव ठाकरे गट, राज्यपाल या सर्व पक्षांकडून जोरदार युक्तिवाद झालाय. सर्वोच्च न्यायालयानं सर्व पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि उद्या पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.